मित्रों, इंग्लिश ग्रामर प्रॅक्टिस सीरीजवरील हा 7वा व्हिडिओ। या सीरीजमध्ये आपण 12वीच्या पुस्तकातील परीक्षेत येऊ शकणारी वाक्य सोडवत आहोत। 12वीच्या परीक्षेत आलेली वाक्य, त्याचबरोबर शिक्षण विभागाने पुरविलेल्या क्वेश्चन बँक मधील वाक्य, या 3 व्हिडिओजमध्ये आपण सोडविलेली आहेत। या तिन्ही व्हिडिओच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील। या व्हिडिओमध्ये आपण जेरंडच्या बदल्यात इन्फिनिटिव्ह आणि इन्फिनिटिव्हच्या बदल्यात जेरंड कसे वापरायचे हे शिकणार आहोत। चला तर मग लगेच पाठाला सुरुवात करूयात। मित्रों नमस्कार, मी डॉक्टर नारायण बिडवे। मित्रों, जेरंड म्हणजे आयएनजी लागलेले रूप जे नामाचे काम करते। उदाहरणार्थ आय लाईक टीचिंग, या ठिकाणी आयएनजी लागलेलं रूप आहे टीचिंग, हे नामाचं काम करतं, हे आहे जेरंड। तर इन्फिनिटिव्ह मध्ये टू प्लस क्रियापदाचे काळविरहित रूप म्हणजेच मूळ रूप आलेले असते, हे देखील नामाप्रमाणे वागते। उदाहरणार्थ आय लाईक टू टीच, या ठिकाणी टू टीच असं आलेलं आहे, टू आणि त्यानंतर क्रियापदाचं मूळ रूप, हे इन्फिनिटिव्ह फॉर्म आहे। परीक्षेमध्ये जेरंडच्या बदल्यात इन्फिनिटिव्ह वापरता येते आणि इन्फिनिटिव्हच्या बदल्यात जेरंड वापरण्यास सांगतात आणि या व्हिडिओमध्ये आपल्याला हेच करायचे आहे। मित्रों, या ठिकाणी आपण केवळ जेरंड आणि इन्फिनिटिव्हची परीक्षेत येऊ शकणारी वाक्य सोडवलेली आहेत, परंतु जेरंडचा अर्थ, इन्फिनिटिव्हचा अर्थ, यांचे वाक्यात उपयोग याविषयीची सविस्तर माहिती जेरंड, इन्फिनिटिव्ह आणि पार्टिसिपल या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे। म्हणून हा व्हिडिओ पाहणे झाल्यानंतर किंवा हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी अगोदर जेरंड, इन्फिनिटिव्ह आणि पार्टिसिपल हा व्हिडिओ जरूर पहा। या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळणार आहे। चला आता वळूया आपल्या पाठाकडे। मित्रों, या पाठाचे आपण एकूण 3 भाग केलेले आहेत। पहिल्या भागामध्ये आपल्याला केवळ इन्फिनिटिव्ह ओळखायचं आहे, तर दुसऱ्या भागामध्ये आपल्याला जेरंडच्या बदल्यात इन्फिनिटिव्ह वापरायचं आहे आणि तिसऱ्या भागामध्ये इन्फिनिटिव्हच्या बदल्यात जेरंड वापरायचं आहे। चला आता आपला पहिला भाग सुरू करूयात। या ठिकाणी आपल्याला फाइंड आउट इन्फिनिटिव्हज अशी सूचना आहे। मित्रों, हे व्हिडिओ 12वी साठी जरी तयार केलेले असले तरी सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी 10वी साठी देखील हे व्हिडिओ उपयोगाचे आहेत। म्हणून सर्वच विद्यार्थ्यांनी हे व्हिडिओ पाहावेत, कारण व्याकरण सर्वांना सारखंच असतं। कॉम्पिटिटिव्ह एक्झामला 12वी लेवलचं व्याकरण असतं आणि हीच वाक्य त्या ठिकाणी दिलेली असतात, कारण प्रश्नपत्रिका तयार करणारे लोक 11वी 12वीला शिकवणारेच असतात। म्हणून स्पर्धा परीक्षेसाठी 12वीची सर्व वाक्य तुम्हाला उपयोगी येतील। मित्रों, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण जेरंड आणि इन्फिनिटिव्ह विषयीच्या आणखी काही व्हिडिओची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे मिळणार आहे। चला पहिलं वाक्य पाहूया आपण। वी ट्रॅव्हल इनिशियली टू लूज आवरसेल्स, असं हे वाक्य आहे। आपल्याला केवळ इन्फिनिटिव्ह ओळखायचं आहे आणि इन्फिनिटिव्हची व्याख्या काय आहे, त्याच्या अगोदर टू लागलेलं असतं आणि त्याच्यानंतर व्हर्ब आलेलं असतं, परंतु व्हर्ब कोणतं आलेलं असतं, बेस फॉर्म म्हणजे क्रियापदाचं मूळ रूप या ठिकाणी आलेलं असतं। पहा, या ठिकाणी टू लूज हे इन्फिनिटिव्ह आहे, केवळ अंडरलाईन याला करायचे आहे। विशेष करून 10वीला अशा प्रकारचे वाक्य येतात। वी ट्रॅव्हल टू ब्रिंग व्हॉट लिटिल वी कॅन, या ठिकाणी टू ब्रिंग हे इन्फिनिटिव्ह आहे। द पोलिसमॅन रिफ्यूज टू ॲक्सेप्ट सोपी इवन ॲज अ क्लू, या ठिकाणी टू ॲक्सेप्ट हे इन्फिनिटिव्ह आहे। या इन्फिनिटिव्हला आपण अंडरलाईन करत आहोत। ही वुड पुल हिमसेल्फ आउट ऑफ द मायर, असं हे वाक्य आहे। पहा, या ठिकाणी टू कुठे दिसत नाही, मग याचं इन्फिनिटिव्ह कोणतं आहे ते तुम्ही ओळखायचं आहे। मित्रों, मॉडल ऑक्झिलरीजचा नियम या ठिकाणी लागू झालेला आहे, म्हणून मॉडल ऑक्झिलरीज वरील व्हिडिओ पहा। मॉडल ऑक्झिलरीच्या नंतर क्रियापदाचं कोणतं रूप येतं ते ओळखा आणि इन्फिनिटिव्हला अंडरलाईन करा। मित्रों, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ही ॲक्टिव्हिटीची जी वाक्य आहेत या वाक्यांची उत्तरे देखील तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी मिळणार आहेत। चला आता आपण जेरंडच्या बदल्यात इन्फिनिटिव्ह वापरूयात। रीराईट युजिंग इन्फिनिटिव्ह फॉर्म ऑफ द अंडरलाइन्ड वर्ड, अशा प्रकारची सूचना यासाठी असू शकेल। पहा, या ठिकाणी 4 वाक्य आपण घेतलेली आहेत आणि एका शब्दाला अंडरलाईन केलेली आहे। या अंडरलाईन केलेल्या शब्दाच्या बदल्यात आपल्याला इन्फिनिटिव्ह वापरायचं आहे। सम अदर वे ऑफ एंटरिंग द लिंबो मस्ट बी डिव्हाइस्ड, असं हे वाक्य आहे। मग या ठिकाणी एंटरिंग हे जेरंडचं रूप आलेलं आहे
तर हे रूप काढून टाकायचं आहे, त्या बदल्यात इन्फिनिटिव्हचं रूप वापरायचं आहे. परंतु मित्र हो, हमेशा या रूपाच्या अगोदर एखादं प्रिपोजिशन आलेलं असतं, हे सुद्धा न चुकता काढून टाकायचं आहे. लक्षात ठेवा, कारण याच्या रचना वेगवेगळ्या असतात. चला आता पहिलं वाक्य सोडूया. सम अदर वे टू एंटर द लिंबो मस्ट बी डिवाइस्ड, असं हे आपण केलेलं आहे. एंटरिंगच्या बदल्यात टू एंटर असं वापरलेलं आहे. ऑफ देखील काढलेलं आहे. दुसरं वाक्य पहा. ट्रॅव्हल इज द बेस्ट वे वी हॅव ऑफ रेस्क्यूइंग द ह्युमॅनिटी ऑफ प्लेसेस. या ठिकाणी देखील ट्रॅव्हल इज द बेस्ट वे वी हॅव टू रेस्क्यू असं घेतलेलं आहे. द ह्युमॅनिटी ऑफ प्लेसेस. द स्लॉथ बेअर ऑफ उंबरझरा मस्ट बी आउट इन ओपन स्निफिंग फॉर फूड. या ठिकाणी स्निफिंगला अंडरलाईन आहे. मग याचं कसं होईल. द स्लॉथ बेअर ऑफ उंबरझरा मस्ट बी आउट इन ओपन टू स्निफ असं याचं आपण केलेलं आहे फॉर फूड. वी ट्रॅव्हल इन फाइंडिंग द वन वी ॲप्रिहेंड द अदर. या ठिकाणी इन फाइंडिंगला अंडरलाईन आहे. आता वरील वाक्याचे नियम वापरून हे वाक्य तुम्ही सोडवायचं आहे आणि कॉमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर लिहायचं आहे. पाहूया हे वाक्य तुमचं बरोबर येतं का. चला आता आपण दुसऱ्या भागाकडे वळूयात. ते म्हणजे रीराईट द सेंटेन्स युजिंग जेरंड फॉर्म ऑफ द अंडरलाइन्ड वर्ड. आपल्याला जेरंड फॉर्म वापरायचा आहे, म्हणजे ING लागलेलं क्रियापदाचं रूप वापरायचं आहे. पहा या ठिकाणी एक वेगळी सूचना आलेली आहे. यूज किलिंग अँड रीराईट असं केलेलं आहे. वी ट्राईड टू किल हिम. याचं कसं होईल. टू किल आपल्याला काढून टाकायचं आहे. वी ट्राईड फॉर किलिंग हिम. या ठिकाणी फॉर हे प्रिपोजिशन आपण वापरलेलं आहे. लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा जेरंड आपल्याला वापरावं लागतं तेव्हा तेव्हा एखादं प्रिपोजिशन सुद्धा येण्याची शक्यता असते. प्रत्येक वेळेसच प्रिपोजिशन येईल असं आपल्याला म्हणता येत नाही, परंतु वाक्य रचनेनुसार त्याची गरज पडू शकते. दुसरं वाक्य पहा. रिया फाउंड अ स्मॉल बॉक्स अँड ड्रॉप्ड हर पेन्स इनसाइड. हे कंपाऊंड सेंटेन्स आहे. या ठिकाणी जेरंड वापरत असताना याचं आपल्याला सिंपल करावं लागतं. मग सिंपलमध्ये एक ॲक्शन दिलेली असते. ही एक ॲक्शन आहे, त्यानंतर ही दुसरी ॲक्शन आहे. पहिल्या ॲक्शनच्या उपवाक्याचं रूपांतर आपल्याला एखाद्या नाउन क्लॉज नाउन फ्रेजमध्ये करावं लागतं, म्हणून या ठिकाणी आपल्याला जेरंड फ्रेज करावी लागणार आहे. मग फाइंडिंग अ स्मॉल बॉक्स अशी जेरंड फ्रेज या ठिकाणी होईल. फाइंडिंग अ स्मॉल बॉक्स. आणि त्यानंतर हे रिया आपण पुढच्या क्लॉजला लावलेला आहे. रिया ड्रॉप्ड हर पेन्स इनसाइड. बाकीचा भाग जशाच्या तसा फाइंडिंगने वाक्याची सुरुवात केलेली आहे. लक्षात ठेवा, आपण कंपाऊंड सेंटेन्सचं इथे सिंपल केलेलं आहे आणि उपवाक्याचं रूपांतर आपण जेरंड क्लॉजमध्ये केलेलं आहे. चला पुढील वाक्य पहा. हिअर बिग डेटा अल्गोरिदम्स आर यूज टू मेक ट्रेडिंग डिसिजन्स. या ठिकाणी टू मेकला अंडरलाईन आहे. मग याचं जेरंड फॉर्म कसं होईल. हिअर बिग डेटा अल्गोरिदम्स आर यूज फॉर मेकिंग असं या ठिकाणी आपण केलेलं आहे. फॉर एक्स्ट्रा वापरलेलं आहे. ट्रेडिंग डिसिजन्स. चला पुढील वाक्य वाचूया. इफ यू हॅव ऑर्डर्ड समथिंग ऑनलाईन यू कॅन ट्रॅक द लोकेशन ऑफ युअर गुड्स इन ट्रान्झिट. या ठिकाणी ऑर्डरला अंडरलाईन आहे. याचं जेरंड फॉर्म तुम्हाला वापरायचं आहे. मित्रो, चला आता तुमच्यासाठी असलेल्या ॲक्टिव्हिटीची सर्वच्या सर्व उत्तरे आपण पाहूयात. ती सर्व वाक्य आपण पुन्हा या ठिकाणी घेतलेली आहेत. पहिल्या वाक्यामध्ये ही वुड पुल हिमसेल्फ आउट ऑफ द मायर. या ठिकाणी तुम्हाला मी सांगितलं होतं की मॉडल ऑक्झिलरीचा नियम लागू होतो. तो म्हणजे मॉडल ऑक्झिलरी नंतर बेअर इन्फिनिटिव्ह म्हणजे टू नसलेले क्रियापदाचं रूप येतं, म्हणून या ठिकाणी अंडरलाईन कशाला असायला पाहिजे. पुल या शब्दाला अंडरलाईन असायला पाहिजे, म्हणून या वुडची अंडरलाईन आपण काढून टाकूया आणि केवळ पुलला अंडरलाईन ठेवूया. चला पुढचं वाक्य पहा. वी ट्रॅव्हल इन फाइंडिंग द वन वी ॲप्रिहेंड द अदर. या ठिकाणी काय करायचं आपल्याला. इन्फिनिटिव्ह वापरायचं आहे. मग याचं काय होईल. इन फाइंडिंगचं काय होईल. टू फाइंड. वी ट्रॅव्हल टू फाइंड द वन वी ॲप्रिहेंड द अदर. टू फाइंडला या ठिकाणी अंडरलाईन आहे. या इन्फिनिटीची अंडरलाईन देखील आपण काढून टाकूयात. तर तिसरं वाक्य पहा. इफ यू हॅव ऑर्डर्ड समथिंग ऑनलाईन यू कॅन ट्रॅक द लोकेशन ऑफ युअर गुड्स इन ट्रान्झिट. या ठिकाणी ऑर्डर्ड असा शब्द आलेला आहे, याला अंडरलाईन आहे आणि त्याचं जेरंडचं रूप आपल्याला लिहायचं आहे. ते कसं होईल. आफ्टर ऑर्डरिंग. पहा, इफ यू हॅव ऑर्डर्डचं काय केलेलं आहे आपण.
आफ्टर ऑर्डरिंग. हे एक कॉम्प्लेक्स सेंटेन्स आहे आणि याचं सुद्धा आपण सिंपल केलेलं आहे. त्यासाठी आफ्टर ऑर्डरिंग अशा प्रकारची आपण जेरंड फ्रेज वापरलेली आहे. ऑर्डरिंग समथिंग ऑनलाईन. त्यानंतर यू कॅन ट्रॅक द लोकेशन ऑफ युअर गुड्स इन ट्रान्झिट असं आपण क्लॉज वापरलेला आहे. मित्रो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत तो शेअर करा आणि मित्रो, व्हिडिओ चांगला वाटल्यास कॉमेंट बॉक्समध्ये बेस्ट लिहा आणि चांगला नाही वाटल्यास त्याचं अँटोनिम लिहा. चॅनलवर पहिल्यांदाच आलेले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी दाबा. त्यामुळे चॅनलवर यानंतर येणाऱ्या व्हिडिओची सूचना तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. आणि मित्र हो, जेरंड आणि इन्फिनिटिव्ह वरील या ठिकाणी दिलेले हे 3 व्हिडिओज अवश्य पहा. भेटूया डायरेक्ट अँड इनडायरेक्ट स्पीच वरील पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅव अ गुड डे. थँक्यू.